तुमसर मोहाड़ी क्षेत्र के पूर्व विधायक चरण वाघमारे, इनके विकास फाउंडेशन के माध्यम से पूर्व विधायक चषक के नाम से कुश्ती, बॉडी बिल्डिंग, दंड जैसे खेलों का आयोजन किया गया है। कार्यक्रम में भंडारा गोंदिया के सांसद सुनील मेंढे, तारिक कुरैशी, पूर्व विधायक चरण वाघमारे और उनके संगठन के कार्यकर्ता उपस्थित थे। विजेताओं को प्रमाण पत्र और मेडल से सम्मानित किया गया। या कार्यक्रमाची खरी आज सुरुवात झालेली आहे। बुद्धाबोल विकास फाउंडेशन भंडारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही ही संस्था रजिस्टर केली तेव्हा या संस्थेला आम्ही नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन म्हणून जाहीर केला आहे, त्यामुळे याला आम्ही कधी राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न केला नाही। जरी आमच्यासोबत काम करणारे राजकीय लोक असले तरी या संघटनेमध्ये आम्ही सामाजिक उपक्रम राबत असतो आणि आमचे सामाजिक उपक्रम हे खऱ्या अर्थानं समाजाला चांगली दिशा देण्याचे काम करतात आणि समाजामध्ये सेवा घडवून आणण्याचे काम करतात। या क्रीडा सत्राच्या माध्यमातून आम्हाला हे साध्य करायचं आहे की गेल्या 2 वर्ष आम्ही कोरोनामुळे ह्या सगळे स्पर्धेपासून वंचित होतो आणि कोरोनामुक्त हा भारत देश झाल्यामुळे, आज मास्कमुक्त असल्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली आणि आपल्या युवकांच्या शारीरिक विकासासोबत त्यांचा सर्वांगीण विकास कसा घडवून आणता येईल हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून ही स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे। भंडारा से BCN न्यूज के लिए सुरेंद्र चिंदालोरे की रिपोर्ट।